व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी आणि चण्याच्या डाळीची म्हणजे हरभऱ्याच्या डाळीची भाजी. तर इथे मी हरभरा डाळ घेतली 1 वाटी, जी मी 1 तासापूर्वी पाण्यात भिजत घातली आहे स्वच्छ धुवून. 1 छोटा बारीक चिरलेला कांदा, 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर, ही आहे आलं लसणाची पेस्ट 1 चमचा आहे ही मी घरी बनवलेली आहे. आणि इथं आहे दुधी, जो मी ह्याची साल काढून घेतली आणि स्वच्छ धुतलेला आहे. तर आपण दुधी कट करून घेऊया. पहिले मागचं आणि पुढचं टोक ह्याचं काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर याच्या अशा गोल चकत्या करायच्या आहेत. आता हा दुधी कसा घ्यायचा तो मी तुम्हाला दाखवते. जर निब्बार असतील आतल्या बिया तुमच्या दुधीच्या तर त्या घेऊ नका. हा भाग ना तसा पण फोक्सा असतो, असं म्हणजे एकदम भुसभुशीत असतो, त्यामुळे हा नाही घ्यायचा. हे पहा, ह्याच्यात बिया पण खूप असतात, त्यामुळे हा भाग घ्यायचा नाही. मधला भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे. हा, पण तुमचा जर भोपळा खूप जास्त कवळा असेल ना तर मग तुम्ही मधला भाग देखील घेऊ शकता. आणि असा बारीक चिरून घ्यायचा आहे. ही भाजी आपण झटपट बनवणार आहोत कुकरमध्ये, तर ही लगेचच अगदी 7 ते 8 मिनिटात होणारी भाजी आहे. फक्त तुमची चण्याची डाळ भिजलेली पाहिजे आणि सगळं जे इतर साहित्य आहे ते तुम्ही चिरून घेतलेलं असलं पाहिजे. अशाच प्रकारे ना आपण संपूर्ण जो भोपळा आहे ना तो दुधी भोपळा चिरून घ्यायचा आहे. मधला भाग घ्यायचा नाहीये. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यात बिया असतील तर घ्यायची गरज नाही. कवळा असेल तर तुम्ही घेऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे या साईजमध्ये फोडी करून घ्यायच्या. तर मी सगळा भोपळा चिरते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपलं सगळं साहित्य तयार आहे. तर आता आपण आपली भोपळ्याची भाजी बनवायला सुरू करूया. हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतले. आपण टाकूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचं आहे. जिरी मोहरी छान अशी तडतडवून घ्यायची आहे. हे पहा, जिरी मोहरी आपली छान अशी तडतडती आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्त्याची पाने पण ॲड करू शकता. हलकासा लालसर करायचा आहे आपल्याला कांदा. जास्त ह्याचा कलर चेंज नाही होऊ द्यायचा. आणि मग आपण ह्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. आलं लसणाचा कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. हे पहा, आता लगेचच आपण टोमॅटो ॲड करूया. आणि टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला मऊ होतोय तोपर्यंत आपण ह्याच्यात मसाले ॲड करूया. तर इथे मी ॲड करणार आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे कांदा मसाला, 1 चमचा गोडा मसाला. आता हे मसाले देखील छान अशी फ्राय होतील आपल्या टोमॅटो सोबत. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता आपला टोमॅटो देखील बऱ्यापैकी छान असा मऊ दिसतोय. तर आता आपण भोपळा ॲड करूया. आता हे मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये आपण चण्याची भिजलेली डाळ देखील ॲड करायची आहे.
आपला भोपळा छान असा परततोय, तर आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता तुम्हाला कशी भाजी हवी आहे, घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी टाका. मी इथे ह्याच्यामध्ये 1 पेला पाणी टाकलेलं आहे. जर आपल्याला गरज वाटली तर आपण नंतर वरून पाणी ॲड करून उकळून घेऊ शकतो. पहिले जास्त पाणी टाकलं ना तर काय होतं, शिट्टी होते ना कुकरची, तेव्हा पाणी बाहेर येतं झाकणातून. आता आपण थोडीशी ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे, थोडी नंतर देखील टाकायची आहे, पण शिजताना टाकली की छान स्वाद येतो. हे पहा, आता आपण कुकरचं झाकण लावून टाकायचं आहे आणि ह्याच्या हाय फ्लेमवरती ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, आता आपल्या कुकरची वाफ गेलेली आहे. तर आता आपण झाकण खोलून बघूया. आणि तुम्ही बघू शकता इथं आपली चणा डाळ आणि दुधीची भाजी तयार आहे, अगदी मस्त. जर तुम्हाला ह्याचं पूर्ण असं मॅश बनवायचं असेल, एकजीव करायची असेल, तर 5 ते 6 शिट्ट्या करू शकता. इथे मी 3 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली चणा डाळ पण छान अशी शिजलेली आहे. हे पहा, आता ही भाजी आपली रेडी आहे. ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यात आणखीन पाणी टाकून रस्सा वाढवू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आपली मस्त अशी चणा डाळ आणि भोपळ्याची भाजी तयार आहे. कशी दिसतीये? ही अगदी 10 मिनिटात होणारी भाजी आहे. तुमची जर सगळी तयारी झाली असेल तर कुकरमध्ये अगदी हिला 5च मिनिटं लागतात. 3 शिट्ट्या केल्या की झाली भाजी. तुम्ही ही भाजी मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. आणि चण्याच्या डाळीमुळे हिला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की ट्राय करा एकदा ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.